डॉक्टर प्रवीण सोनी यांना अटक करण्यात आली आहे। मुलांना विषारी खोकल्याचं सिरप लिहून दिल्याचा आरोप करण्यात आलाय। एसपीच्या पथकाने मध्यरात्री छापा टाकलाय। मुलांना विषारी सिरप लिहून दिल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि त्या संबंधात कारवाई त्यांच्यावर झालेली आहे। एसपीच्या पथकाचा मध्यरात्री छापा टाकण्यात आला। मध्य प्रदेशात डॉक्टर प्रवीण सोनींना अटक झालेली आहे। मोठी बातमी म्हणावी लागेल। जीवघेणे सिरप मध्य प्रदेशात दिले जात आहेत, त्याचमुळे 8 बालकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि डॉक्टर प्रवीण सोनींवर अनेक आरोप झालेत। त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आणि त्यांना अटक करण्यात आली। आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या।